काल राणे आले होते. एक एक म्हणजे मला आनंदाची गोष्ट आहे की मनमाडमध्ये सुद्धा मार्केट कमिटीचे आम्ही एकत्रित बसून मी जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाप्रमाणे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन झाले. येवला मार्केट कमिटीमध्ये सुद्धा मी निर्णय दिल्याप्रमाणे चेअरमन व्हाईस चेअरमन झाले. लासलगाव मार्केट कमिटीमध्ये दोन गट जे आहेत त्यांचं बलाबल सारखं होतं, परंतु दोन्ही गटाने जे आहे काल मीटिंगमध्ये सांगितलं की भुजबळ तुम्ही जे काही निर्णय द्याल तो निर्णय आम्ही दोन्ही गट जे आहे मान्य करू. आज 10:30 मी त्यांना त्यांचा निर्णय कळवला आणि त्याप्रमाणे लासलगावला मार्केट कमिटीला बाळासाहेब क्षीरसागर जे माझे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते ते सभापती आणि धुमाडे म्हणून त्यांना उपाध्यक्ष आणि ते सुद्धा एकमताने झालं. तर या सगळ्या तिन्ही ठिकाणी ज्या आहे एकमताने आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून काम करून चेअरमन आणि व्हाईस चेअरमन हे एकत्रित बसवले. कुठेही अडचण निर्माण झाली नाही. जे सभापती निवड झाली हे पूर्ण 5 वर्षाचा कार्यकाळ करतील नाही. आम्ही सहज सांगताना सांगितलेलं आहे की लासलगावच्या ह्याच्यामध्ये सुद्धा 1.5 वर्षाचे जे आहे टर्म ठेवलेली आहे. 6 वर्षाने राजीनामा द्यायचा आणि ह्या गटाचा ह्या वेळेला असेल तर दुसऱ्या गटाचा पुढच्या वेळेला करायचा. साहेब ह्या निमित्ताने जी आहे पुन्हा एकदा जिल्ह्यावर तुमची पकड निर्माण झाली आहे आणि धनंजय मुंडेंना आता नाशिका त्याची गरज नाही. हे पहा, काही वर्तमानपत्राने मीडियाने फार चुकीची बातमी दिलेली आहे. असं आहे की तुम्ही इथे असं म्हणता मग पुण्याच्या कामावर शेळके जे आहेत आमदार त्यांची नेमणूक केली म्हणजे अजितदादाची पकड गेली का? सांगलीला जयंतराव पाटलांचं नाव नाही म्हणजे त्यांची पकड गेली का? हे जी आमचे जे आहेत सहकारी जे आहे धनंजय मुंडे असतील शेळके असतील त्यांचं काम जे आहे ह्या 2-4 जिल्ह्यामध्ये बूथ कमिट्या बरोबर केल्या की नाही काय त्याचा सातत्यानं पाठपुरावा करणं एवढंच त्यांचं काम आहे. त्यामुळे चुकीचं आता इथे काय आमचे मुंडे धनंजय मुंडे आले त्याच्यामुळे भुजबळांचं असं काही नाही आहे. ते कामं वाटून दिलेले आहे 2-4 जिल्हे त्याच्यात बूथ कमिटी आमकत ते बघणार आहे. दुसरीकडे बघितलं तर जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये कुठेतरी वाद असल्याचं बघायला मिळत. काही वाद नाही काय. आता जयंत पाटलांना मी पण अजून फोन केला नाही, परंतु तुम्ही पाहिलं की जयंत पाटील ज्या म्हणजे परवाच्या दिवशी जेव्हा ते गेले आतमध्ये तेव्हा पहिला त्यांच्या बाजूने मीच तुमच्यासमोर मीडियासमोर जे भाष्य केलेलं आहे की ते पूर्णतः निर्दोष आहेत आणि बाहेर येतील वगैरे वगैरे सगळं आणि अख्खा दिवस तुम्ही ते चालवलेलं आहे. वर्तमानपत्रातसुद्धा ते आलेलं आहे. त्याच्यामुळे मी जरी फोन नाही केला तरी आम्ही त्यांच्या बरोबर आहेत. तसंच अजितदादा पण त्यांच्या बरोबर आहेत. कोणीही काही इकडे तिकडे नाही आहे. अजितदादा तर ते नेहमीच जे आहेत राष्ट्रवादीच्या कार्यक्रमासाठी भेटतच असतात. त्यावर भेटणारच वारंवार भेटणार आहेत. वेगवेगळे सर्वे येत आहेत. सर्वेत महाविकास आघाडीसाठी चांगलं वातावरण येते असं आहे असं म्हटलं होतं, परंतु त्याचवेळी जे आहे ते तुमचं आपापसात रोज आम्ही एवढ्या जागा लढवणार ते एवढ्या जागा लढवणार लहान भाऊ मोठा भाऊ हे वाद आपापसात चालू त्याचा परिणाम कुठेतरी होणार नाही. असं आहे की महाविकास आघाडीमध्ये सगळे भाऊ आहेत. आता मोठा कोण आणि छोटा कोण हे कशावरून ठरवायचं? मला या सगळ्या भावांचे जे काही कार्यकर्ते असतील त्या सगळ्यांना सांगायचं आहे की तिन्ही भावांचे जे आहे प्रतिनिधी एकत्रित बसणार आहेत. ते सूत्रसुद्धा ठरवणार आहेत आणि कोण कुठे लढवील हे सुद्धा ठरवणार आहे. पण मी मागेसुद्धा सांगितलं मुख्य सूत्र हेच असणार आहे की कोण उमेदवार कुठल्या पक्षाच्या तिकिटावर महाविकास आघाडीतर्फे निश्चितपणे विजयी होऊ शकतो हा त्याचा मेन क्रायटेरिया मेन सूत्र जे आहे हे निश्चितपणे असणार आहे. आणि त्याच्यामध्ये एखाद्याला
दोन चार जागा जास्त मिळतील, कोणाला दोन चार जागा कमी मिळतील, परंतु एकत्रित राहिल्यानं निश्चितपणे जे आहे महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये लोकसभा विधानसभामध्ये अतिशय दैदिप्यमान असं यश मिळवल्याशिवाय राहणार नाहीत। अनिल देशमुख यांनी एक मोठा यादी व्हायरल झाली होती काही दिवसांपूर्वी, त्यामध्ये प्रामुख्यानं नाशिकमध्ये शिवसेनेला ते जागा दाखवत आहे आणि राष्ट्रवादीला दिंडोरी मतदारसंघाची जागा दाखवत आहे। आपण यापूर्वी नाशिकमध्ये राष्ट्रवादीकडे ही जागा होती, याच्याकडे कसं बघता काही वेगळं? हे सगळे जे आहेत हे आपण मीडियातूनच हे सगळ्या गोष्टी बाहेर पडतात, आमच्याकडे याची चर्चा नसते काय, पण मीडिया सजेस्टिव्ह आणि मग हे असं बोलले ते बोल, आणि परत तुम्ही सांगणार सूत्राकडून माहिती, म्हणजे कुठलं सूत्र कोण तुम्हाला माहिती देत आहे? पण असं आहे की तुमची पण काही चूक नाही, आपल्याला सगळा मीडिया चालवायचा असतो दिवसभर, त्या दृष्टीने आपण खूप, पण मला असं वाटतं की शीर्षस्थ जे नेते आहेत किंवा आमच्यासारखे दुसरे नेते आहेत कुठेही काहीही चलबिचल नाही। सर अनिल देशमुखांनी एक मोठा दावा केलेला आहे, ते म्हणतात की 2 वर्षापूर्वी मला ऑफर आली होती, जर मी भाजपसोबत गेलो असतो तर मी जेलमध्ये गेलो नसतो, त्याच वेळेस महाविकास आघाडीचं सरकार देखील पडलं असतं। ते त्यांना विचार, त्यांनाच विचारा ना परत, ते का असं बोलले, मी तर ते काय ऐकलेलं नाही, असा काय दावा अजूनपर्यंत मी ऐकलेला नाही, पण तो दावा आहे तर त्याच्याबद्दल काय एक्सप्लेनेशन ते देतील ना, मी काय देणार। प्रश्न आहे, संजय राऊतांनी देखील असंच म्हटलं होतं जसं अनिल देशमुख म्हणत आहे की मलाही त्यावेळेला विचारणा झाली होती, ईडीची कारवाई होण्यापूर्वी काही मेसेज दिला जातो का पक्षात या म्हणून, किंवा जसं गुजरातचं तुम्ही काल उदाहरण दिलं होतं की पावडरमध्ये टाकल्यानंतर सगळं काही मोकळं होतं, असं चर्चा होती या निमित्तानं? मला तर काही कल्पना नाही काय आहे कसं, आधी मी कसं सांगू, मला नाही त्याची काही कल्पना। पण एवढं आहे की कोणाच्या लक्षात आलं की आपल्यावर कारवाई होते आहे आणि परदेशी तिकडे गेलं की मग ते मशीनमध्ये ते काम सुरू होतं आणि ते कपडे धुवून निघतात, ते त्यांच्यासहित ते कपडे धुवून निघतात। सर नवीन संसद भवनावरून आता थोडंसं राजकारण सुरू आलं, संजय राऊत म्हणत आहेत की त्याची गरज काय होती आणि जरी आता उद्घाटन होतंय तर राष्ट्रपतींना बोलवलं पाहिजे, असं आहे की गरज आमचं तर म्हणजे असं आहे की मी काही खासदार नाही आहे त्याच्यावर भाष्य करता करणं काही बरोबर होणं, तरीसुद्धा मला असं वाटतं की जुन्या जे काय आपलं संसद भवन त्याचं मांडणे आणि ते सगळं अतिशय उत्तम प्रकारचं जे आहे दिसत होतं, एक प्रकारचा जो आहे हृदयामध्ये त्याचं स्थान कोरलं गेलेलं आहे त्या जुन्या संसद भवन, आता हे वेगळ्या प्रकारचं काय त्यांनी केलेलं आहे, बरं ठीक आहे आता केलं, पण संसद भवन जे आहे याचं उद्घाटन दोन्ही सगळ्या ह्या म्हणजे प्रमुख जे आहेत देशाचे, संसद भवन हे देशातलं प्रमुख निर्णय घेणारं पॉलिसी ठरवणारं आणि देश चालवणारं पहिल्या क्रमांकाचं भवन आहे आणि देशाचे राष्ट्रपती हे या देशातील पहिल्या क्रमांकाचे देशाचे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्या हातूनच उद्घाटन व्हायला पाहिजे हे म्हणणं जे आहे अतिशय योग्य आहे, ते कुठल्याही पक्षाच्या वतीनं नाही, कारण राष्ट्रपती हा सगळ्यांचा असतो, प्रधानमंत्री त्याला पक्षाचं लेबल वगैरे लागतं, ते निवडणुकांमध्ये माझ्या पक्षाला मतदान करा म्हणून मिटिंगा घेत असतात बोलत असतात, राष्ट्रपती तसं करत नाही, तरी जरी कोणी निवडून दिले तरीसुद्धा राष्ट्रपती तो आब राखून असतात की पक्ष निवडणुकीमध्ये कुठे ते जात नाहीत आणि म्हणूनच ते सर्वोच्च आहेत असं आपण ठरवतो, आहेतच म्हणजे ते सर्वोच्च, जर ते सर्वोच्च असतील तर त्यांच्या हातून उद्घाटन व्हायला पाहिजे। असताना कांदा टमाट्याचे दर पडत आहेत, कांदा टमाट्याचे दर एक पडत आहेत एका बाजूला राजकारण रंगात आलेलं असताना, बीडमध्ये एका शेतकऱ्याला त्याच्या कांद्याच्या विकण्यासाठी 1000 रुपये परत व्यापाराला द्यावे लागले इतके दर खाली पडले, तर एकूणच परिस्थिती आहे सगळं कांद्याचं तीच परिस्थिती चाललेली, बाकीच्या सुद्धा टोमॅटो त्या दिवशी सगळ्यांनी फेकून दिले, आता मी तुम्हाला साखरेचा असंच प्रश्न, एकेका साखर कारखान्यावर
शंभर शंभर दोनशे दोनशे कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि यावर्षी नेमकं जे आहे बऱ्यापैकी साखरेला भाव मिळत होते, एक्सपोर्ट होत होता, परंतु परत भाव वाढतील यासाठी साखरेचा एक्सपोर्ट बंद केला, म्हणजे परत त्यांचा जो आहे नफा जो आहे या कारखान्याचा कमी होणार. नफा कमी झाला की परत कर्जाचा बोजा कसा काय उतरवायचा हा प्रश्न त्यांच्या सगळ्यांसमोर निर्माण होणार आहे. मग असं जेव्हा तुम्ही करता त्यावेळेला त्याची भरपाई जी आहे ही भारत सरकारने करून द्यायला पाहिजे. तुम्ही एक्सपोर्ट जेव्हा बंद करता तेव्हा त्यावेळेला चालणारा मार्केट रेट आणि तुम्ही एक्सपोर्ट बंद केल्यानंतर खाली येणारा मार्केट रेट याची जी तफावत आहे ती द्या तुम्ही भरून. मग ती कांद्याची असेल, कापसाची असेल किंवा साखरेची असेल. तुम्ही भाव एक्सपोर्ट बंद करता, इम्पोर्ट चालू करता, याचा अर्थ दुसरा अर्थ काय? भाव खाली नेणे. मग ती तफावत जी आहे ती तुम्ही भरून द्या. नाही तर मग केंद्र सरकारने या सगळ्या साखर कारखाने आणि शेतकऱ्यांचं नुकसान भरून द्या, साखर कारखान्याचं कर्ज माफ करून टाका. साहेब अरविंद केजरीवाल हे उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहे, त्यानंतर शरद पवारांची देखील भेट घेणार आहे. एकंदरीतच भाजपच्या विरोधात असलेले पक्ष यांची मोड बांधण्याचं काम या निमित्तानं होत आहे. बरोबर आहे तुमचं म्हणणं. उद्या अरविंद केजरीवाल आणि पंजाबचे मुख्यमंत्री मानसिंग मान भगवंत मान तर भगवंत मान पंजाबचे मुख्यमंत्री आणि केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री आप पार्टीचे प्रमुख उद्या उद्धवजी ठाकरे यांना भेटायला येणार आहेत, पवार साहेबांना भेटायला येणार आहेत आणि उद्या 2 वाजता ती भेट होणार आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी काही निवडक नेत्यांनासुद्धा बोलवलेलं आहे आणि त्यामुळे त्या बैठकीसाठी मी आता मुंबईला जात आहे. आणि मुख्य तो एक आहे की जे अन्याय होत आहेत लोकशाही बाजूला ठेवून लोकशाही विरोधात जे काही निर्णय घेतले जात आहेत भारत सरकारकडून त्याच्या विरोधात एकत्रित सगळ्यांनी यावं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि त्यांनी जे आता नवीन म्हणजे साधा आहे की जे सरकार तुम्ही निवडून देता त्या सरकारकडून ह्या सचिवांना काम करायला सांगितलं जातं, पण सचिव योग्य प्रकारे काम करतील यासाठी ह्या सचिवांचा जो अधिकार आहे बदल्यांचा असेल त्यांच्यावर काही कारवाई करण्याचा अधिकार असेल तर तो सरकारचा असला पाहिजे ना. आणि तुम्हाला खरं सांगतो सरकारमध्ये मी आता अनेक वर्ष 91 पासून अनेक वेळा होतो, काय करू शकतो आपण या अधिकाऱ्यांना? बदली. तुम्ही जर नीट वागलात नाही तर तुमची बदली होईल, याच्यापेक्षा काय आपण करू शकतो? आणि तोही अधिकार नसेल तर तिथं सैराट सगळे. मग सरकारचं काम कसं करायचं? सरकार जे असेल ते सरकारने ह्या अधिकाऱ्यांकडून काम करून घ्यायचं असेल तर त्या अधिकाऱ्यांच्या नाड्यासुद्धा सरकारच्या हातात असल्या पाहिजे. आता हा सर्वसाधारण नियम आहे, सर्व देशामध्ये तो लागू आहे आपल्या. आणि असं असताना त्या अधिकाऱ्यांच्या ज्या काही निर्णय घ्यायचे आहेत ते दिल्लीचं सरकार घेणार नाही, राज्य सरकार, ते केंद्र सरकारचे लोक घेणार किंवा काहीतरी समिती घेणार. म्हणजे जे आहे त्या सरकारचे जे आहेत दात नख हे सगळे काढून घेऊन त्यांना जे आहे हदबल करण्याचा हा प्रकार आहे. आणि तो लोकशाही विरोधी आहे म्हणून आपण पाहतो की काँग्रेस त्यांनी ही सगळं जे आहेत केजरीवाल आणि जे सगळे काँग्रेसच्या नेत्यांना भेटतायत, ममता बॅनर्जींना भेटतायत, उद्या मुंबईमध्ये भेटणार आहेत आणि हे सर्व पक्ष जे त्यांच्या पाठीमागे उभे राहत आहेत आणि लोकसभेत नाही निदान राज्यसभेत तरी त्यांचं हे जे बिल जे आहे अडवता येईल की काय यासाठी जे आहे प्रयत्नाची पराकाष्ठा करतायत आणि त्याला सर्व लोकशाही प्रधान लोकशाही मानणाऱ्या जनतेने सुद्धा पाठिंबा द्यायला पाहिजे. शेवटचा प्रश्न, नितेश राणे काल त्र्यंबकले येऊन गेले, कुठेतरी वाद संपलेला असं बघायला मिळत असताना काल पुन्हा एकदा ते आले, तशी कुठलीही परंपरा नाही किंवा अनेक त्यांनी ठीक आहे, प्रत्येकाचं हे आहे, परंतु तिथे मला जे तिथले जे पुजारी किंवा तिथले लोक किंवा तिथले लहान लहान जे स्थानिक राज्यकर ज्यांनी ग्रामपंचायत जिल्हा परिषदा वगैरे पंचायत समित्यांमध्ये भाग घेतलेला आहे अशा लोकांनी मला सातत्यानं कळवलेलं आहे, माझ्याकडे त्यांचे व्हिडिओ आहेत की
हे वर्षानुवर्षाची ही परंपरा आहे आणि त्र्यंबक राजामुळे आमचं पोट भरत आहे म्हणून आम्ही तिथे हे मुस्लिम्स 1-2% फक्त त्या छोट्याशा शहरामध्ये आहेत ते तिथे येऊन जे आहेत धूप वगैरे लोहान वगैरे जे आहे ते जाळतात आणि त्यांचे जे आहेत आशीर्वाद मागतात पण त्र्यंबक राजाचे की आशीर्वाद ठेवा आणि आमचं पोट पाण्याचे व्यवस्थित चालू आता याच्यामध्ये फार काय आहे याच्याला वाग नाही परंतु आता एस आय टी केलेली आहे ते सगळं चेक करतात करतील मला असं वाटतं की एकूण जे आहे वातावरण स्थानिक लोकांना ते वातावरण बिघडवायचं नाही आहे असं सगळं माझ्याच्या लक्षात आलेलं आहे आणि मला असं वाटतं सगळ्यांनी आपण त्यांच्या या कृतीला शांततेच्या कृतीला सगळ्यांनी आपण पाठिंबा द्यायला पाहिजे साहेब साहेब म्हणजे आता समृद्धीचं दुसऱ्या मार्गाचं समृद्धीचं दुसरा टप्पा आहे त्याचं उद्घाटन 2-3 दिवसात होतंय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येणार आहे त्याचवेळेस नाशिक मुंबईचा जो हायवे 4 पदरी आहे त्याची दयनीय अवस्था झालेली आहे ठिकठिकाणी कामं चालू आहे उद्या रेल्वेने क्रॉस त्यासाठी करावा लागतो आहे हो आता जाताना प्रत्येक म्हणजे पूर्वी 3 तासात जायचो आता 5-6 तासापेक्षा कमी नाही अशी परिस्थिती आहे आणि ते विशेषतः जे आहे भिवंडी बायपासवर तिथे असलेले हजारो जे मशरूमसारखे उगवलेले जे वेअरहाऊसेस आहेत त्यांचे जे मोठे मोठे कंटेनर आहेत ते कुठूनही इकडून तिकडे घुसत असतात आणि जे सगळे जे आहे ट्रॅफिक जाम करत असतात आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं विधानसभेत सांगितलं आणि त्याचप्रमाणे मी मागे एकदा ह्या डीजेंनासुद्धा फोन करून सांगितलं की अशा परिस्थितीमध्ये जरा पोलीस किंवा ते वॉर्डन्स वगैरे जे आहेत काही ठिकाणी ते नेमतात थोडाफार त्यांना खर्च देऊन कारण काही लोक स्वयंस्फूर्तीने काम करतात हे त्यांना किंवा त्यांचे जे कोण वेअर हाऊसिंगवाले असेल त्यांच्या तर्फे काहीतरी माणसं नेमा आणि पटपट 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 ही वाहतूक सुरळीत कशी राहील याचा प्रयत्न करा परंतु ते काय होताना मला दिसत नाही आहे पण हीच गोष्ट जी आहे 2-3 दिवसापूर्वी मी मुंबईहून पुण्याला जाताना मी तुम्हाला सांगतो 2-3 तास मी घाटात अडकलो होतो काय कारण तिथे पण असंच काम चालू आहे ऊन प्रचंड आहे आणि थोडं स्लो झालं तर अनेक चांगल्या चांगल्या गाड्या ज्या आहेत कार्स त्या बंद पडतात एक इकडे एक तिकडे मासं असं ते नागमोडी वळण करत करत ते मोठे मोठे कंटेनर चालत असतात आणि त्याच्यामुळे जे ट्रॅफिक जाम आता हे सगळं जे आहे मला असं वाटतं की हायवे पोलिसांचं एक डिपार्टमेंट आहे त्याचे एक डीजी ॲडिशनल डीजी वगैरे तिकडे आहेत त्यांनी जे याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगायला पाहिजे याच्यामुळे लोकांना त्रास होतो आहे पेट्रोल डिझेल जळत आहे लोकांचा वेळ जातो आहे या सगळ्यांमुळे जे आहे तुम्ही किती चांगलं केलं तरी लोकांचे मग शिवा श्राप जे आहेत ते सरकारला मिळत आहेत साहेब माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांची प्रकृती खालावलेली आहे मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की मी त्यांचा आम्ही पूर्वी सहकारी होतो शिवसेनेमध्ये आणि असे माजी मुख्यमंत्री माझे लोकसभेचे सभापती शिवसेनेचे नेते यांच्या प्रकृतीला लवकरात लवकर आराम पडो अशी मी कुटुंबियांच्या वतीने माझ्या वतीनं परमेश्वराकडे प्रार्थना करतो एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट